हे बघा, आता बनवलेलं हे वांग्याचं भरीत झालं सांडू। हॅलो, नमस्कार सगळ्यांना। माझ्या चॅनलमध्ये मी अनिता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणि गुड आफ्टरनून, 12 वाजलेले आहेत आता म्हणून। तर आज मी एक छोटासा ब्लॉग बनवते, आजपासून थोडं स्टार्ट करते मी। तर छोटा छोटा ब्लॉगपासूनच स्टार्टिंग करणार आहे। तर तुम्हाला जर माझे ब्लॉग्स आवडले तर ते पूर्ण बघत जा, लाईक करा, त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला, आणि कमेंटमध्ये पण सांगा कसे वाटतील ते। आणि तर आज मी छोटासाच ब्लॉग आहे म्हणून आज त्याच्यामध्ये दुपारच्या जेवणात मी काय बनवणार आहे ते दाखवणार आहे तुम्हाला। ह्या वांग्यांचं भरीत बनवणार आहे मी आता, तर तुम्हाला दाखवते कसं बनवायचं। डाळ आणि भाताला कुकर लावून घेते, तोपर्यंत तर हे बघा, ही अशी ही दोन मोठी मोठी वांगी घेतलेली आहेत मी। ही भरताचीच वांगी असतात। तर ह्याला आता सर्वात आधी मी तेल लावून घेते व्यवस्थित। हे सरसोचं तेल आहे। पूर्ण वांग्यांना असं वरून लावून घ्यायचं व्यवस्थित। ब्रशने लावलं, हाताने लावलं तरी होतं, हाताने सुद्धा चोळून घेतलं व्यवस्थित तरी होतं। आता ह्याला असे ना मध्ये मध्ये कट मारायचे तसे, आणि त्याच्यामुळे आतमध्ये वांग खराब आहे की नाही आहे ते पण कळतं। सगळं चारी बाजूंनी असं व्यवस्थित त्याला कट मारून घ्यायचे, जर खराब असेल तर ते कळतं बरोबर। दुसऱ्या वांग्याला पण तसंच करून घेतलं आहे मी। जराशी आतपर्यंतच मारायचे म्हणजे व्यवस्थित दिसतं। आणि आता त्याच्यामध्ये लसूण एक दोन पाकळ्या अशा जे कट मारलेले आहेत त्याच्यात लसूण आणि हिरवी मिरची भरायची। ह्याच्याने थोडंसं आतमध्ये लसूण पण भाजला जातो आणि थोडंसं त्याचं जे असं असतं ना अर्क म्हणतात उतरतो तसं पण होतं थोडंसं। तर आतमध्ये पूर्ण आतमध्ये असं लसूणच्या पाकळ्या त्या घालून घ्यायच्या। दोन्ही वांग्यांमध्ये तसंच करून घेतलं आहे मी। आणि ते एक एक मिरचीचा तुकडा पण मध्ये मध्ये भरायचा आहे। हाताने होत नसेल तर सुरीने थोडंसं असं हे करून भरायचं व्यवस्थित। मिरचीचे तुकडे करून जरी भरले किंवा छोट्या मिरच्या असतील तर अख्ख्या जरी ठेवल्या तरी चालतं। आता याला भाजायला ठेवते मी गॅसवर। दोन्ही एकत्र बसत नसतील तर एक एक ठेवलं तरी चालतं। मी एक एकच वांग असं भाजून घेतलेलं आहे, दोन्ही एकत्र बसत नव्हती जाळीवर। मी असं अलटी पलटी करून व्यवस्थित आतपर्यंत भाजलं जाईल अशा पद्धतीने भाजून घ्यायचं। फक्त थोडं केअरफुली हात पण भाजतो मध्ये मध्ये म्हणून। आणि जरा गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम किंवा लोच ठेवायची जरा आतपर्यंत। एकदम लो केली तरी जाळी असल्यामुळे नाही भाजलं जात म्हणून मीडियम ठेवली होती मी। हे बघा, असं सुरीच्या साह्याने पण थोडंसं अलटी पलटी करून व्यवस्थित भाजून घेतले। दुसरं वांगं पण तसंच भाजून घेतलं आहे मी। तसंच एक टोमॅटो पण भाजून घेतलंय त्याच्यावर गॅसवर। थोडंसं जास्त नाही भाजायचं, थोडं। आणि आता ही दोन्ही वांगी मी थंड व्हायला ठेवून देते साईडला। आता तोपर्यंत मी इकडे भाकरी टाकते, भाकरी बनवून घेते।
पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, तेव्हा कुठे भाकर म्हणजे आपली बाजूने असं चिरटत नाही भाकर, आणि व्यवस्थित थापली जाते. जास्त पण कडक नाही करायचं आणि जास्त पण एकदम सैलसर नाही ठेवायचं. असा छोटा एक गोळा बनवून मग थापायची व्यवस्थित. खाली आधी थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि मग एका हाताने आधी शेप गोल व्यवस्थित शेप देऊन नंतर दोन्ही हातांनी सगळ्या बाजूने व्यवस्थित थापून घ्यायची. मी इथे ज्वारीची भाकरी टाकली आहे कारण माझ्या मुलीला ज्वारीची भाकर आवडते म्हणून. अलगद अशी तव्यावर टाकून वरून पाणी फिरवायचं आहे भाकरीवर. अगदी लगेच पाणी फिरवल्याबरोबर लगेच पण नाही पलटी करायची. हे बघा भाकरीला असं वरून असे थोडे थोडे स्पॉट आले ना, अशा पद्धती तेव्हा पलटी करायची. तर भाजली आहे मी, वरच्या साईडने शेकून घेते गॅसवर डायरेक्ट ठेवून. काही काही जणं तव्यावर पण ठेवतात, मीही ठेवते, पण आता गॅसवर ठेवली आहे मी. व्यवस्थित फुगून येते. हे बघा अशा पद्धतीने मस्त फुगली भाकर. आणि आता मी दुसरी कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात एक ते दीड चमचा तेल टाकलं आहे. आणि हे मोहरीचं तेल आहे, हे थोडंसं तापून द्यावं लागतं व्यवस्थित. आणि आता त्याच्यात जिरी टाकली आहे तेल तापल्यावर. आणि त्याच्यामध्ये हा एक कांदा कापला होता तो कांदा टाकला आहे. एक ते दोन कांदे कापले होते मी मीडियम साईजचे, कारण वांगी दोन होती म्हणून. आणि कांदा व्यवस्थित परतला की त्याच्यामध्ये कांदा व्यवस्थित परतून द्यायचा आहे. तोपर्यंत मी ती वांगी तिकडे आता सोलून घेतले, ते वरचा काळा भाग होता तो. कांदा परतला की त्याच्यात हळद, लाल मिरची पावडर, दोन चमचे लाल तिखट टाकले मी, धना पावडर. आणि हा थोडा घरी बनवलेला गरम मसाला होता तो पण टाकलाय. आणि आता ते व्यवस्थित परतून द्यायचं. आणि त्याच्यात जे भाजलेलं टोमॅटो होतं गॅसवर त्याचेच पीस करून मी कांद्यामध्ये टाकलेत परतायला. आणि त्याच्यावर थोडं मीठ टाकलं आहे जेणेकरून टोमॅटोचं पाणी लवकर होतं म्हणून. आणि आता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतला तेलात की त्याच्यात हे वांग्याचं व्यवस्थित वांगं सोलून आणि त्याचे बारीक असं व्यवस्थित मॅश करून मग टाकायचं आहे. ते लसूण वगैरे पण त्याच्यात टाकलं होतं ना, ते सुद्धा बारीक करून कढईत टाकून द्यायचं आहे ह्या कांदा आणि टोमॅटोमध्ये. आणि चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि मग भरीत तयार. खूप दिसायला छान पण दिसतं आणि खायला पण टेस्ट छान लागते. गावाकडच्या पद्धतीने थोडं वेगळं बनवतो आम्ही. फक्त वांगं असं हे करून मॅश करून त्याच्यामध्ये वरूनच लाल मिरची पावडर आणि जसं आपण लसणाची मिरची बनवतो ना ती मिक्स करायची आणि मीठ मिक्स करायचं, एवढंच फक्त. गरम वगैरे नाही करत. हे वेगळ्या पद्धतीचं वांग्याचं भरीत होतं आणि गावाकडचं वेगळं असतं. तर झालं आहे, मी सर्व्ह केलं आहे. आता भाकर, कांदा. हॅलो, या सगळ्यांनी जेवायला. आता हे बघा जेवायला काय आहे ते मी दाखवते. हे बघा आत्ता बनवलेलं हे वांग्याचं भरीत भाकर. ही घरचं लोणचं आहे मी बनवलेलं. हे कारलं आहे, कांदा, ही शेजवान चटणी, एक मिरची, डाळ आणि भात. तर या जेवायला. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पण सांगा कसा वाटला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया पुन्हा एकदा दुसरा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.